नमस्कार। प्रदूषण जे वातावरणामध्ये आहे ते खूपच धक्कादायक असं आहे। साधारणतः आपला समज असा असतो की फक्त त्याचा जो इफेक्ट प्रभाव जो आहे तो फक्त फुफ्फुसावर होतो, पण असं नाही आहे। अतिशय धक्कादायक असं आपल्याकडे स्टॅटिस्टिक जे आहे ते अवेलेबल आहे आणि अनेक गोष्टी ज्या आहेत त्याच्यातल्या महत्त्वाच्या आहेत। जसं एक पोल्युशन जे आहे ते कशामुळे होतं, तर त्याच्यामध्ये कार्बन मोनोऑक्साईड आहे, सल्फर डायऑक्साईड आहे किंवा हायड्रोकार्बन्स आहेत व्हेकलमुळे जे निर्माण होतात ते, आणि या सगळ्या गोष्टींचा जो परिणाम जो आहे तो शरीरावर फार वाईट पद्धतीने असा होतो। तसं तुम्हाला ऐकून आश्चर्य वाटेल की याचा परिणाम जो होतो तो थेट ब्रेनपासनं सुरू होतो। त्याचा परिणाम त्याच्यामध्ये असा आहे की ट्रॅफिक जॅम किंवा आपल्याला आता काय झालेलं आहे की वाहनांची संख्या खूप वाढलेली आहे आणि त्या प्रमाणामध्ये जे आहे ते रस्ते जे आहे ते खूप जास्त मोठ्या प्रमाणात आपण रुंद करू शकत नाही, आणि या दरम्यान वातावरणाचं जे प्रदूषण जे आहे त्याचा सगळा परिणाम जो आहे तो आपल्या शरीरावर होतो। जसं ब्रेनवर आहे त्याचं जसं चिडचिडपणा आहे किंवा म्हणजे इरिटॅबिलिटी ज्याला म्हणतात आपण हे वाढू शकतं, त्याच्यानंतर स्ट्रेस किंवा टेन्शन जे आहे ते आपल्याला खूप जास्त येतं, आणि त्याच्यामुळे स्ट्रेस जे आहे ते मुख्य कारण आहे अनेक समस्यांकरता। तर त्या स्ट्रेसमुळे देखील ते खूप सारे प्रॉब्लेम्स येतात, इव्हन ब्लाइंडनेस किंवा अंधत्व जे आहे ते देखील येऊ शकतं प्रदूषणामुळे। हे ऐकून आपल्याला आश्चर्य वाटेल पण ते होऊ शकतं, आणि त्याच्यानंतर बाकी सगळ्या अवयवांवर देखील त्याचा खूप जास्त परिणाम होतो। जसं पोल्युशनमुळे काय होतं की त्याचं सेल्सचं म्युटेशन होऊ शकतं, म्हणजे सेल्समध्ये चेंजेस येऊ शकतात ज्याच्यामुळे कर्करोग जो आहे मोठ्या आतड्याचा कर्करोग किंवा प्रोस्टेटचा कर्करोग हा देखील होऊ शकतो। तर इतक्या जास्त प्रमाणामध्ये शरीरावर जे आहे त्याचे सगळे परिणाम होऊ शकतात, आणि आपण याचा संबंध जर जोडला तर तो ट्रॅफिक जॅम किंवा आपलं प्रदूषण जे आहे त्या सगळ्याचा प्रभाव झाल्यामुळे या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या शरीरावर होऊ शकतात। आता मेट्रो जे आहे ते मी याकरता म्हणून मी मेट्रोनी प्रवास करायला हवा, कारण मेट्रोनी प्रवास करताना एक तर आपल्याला ट्रॅफिक जॅममध्ये आपण अडकणार नाही, कारण मेट्रोला जो जे आहे ते असं कुठे अडथळा जो आहे ट्रॅफिकचा तो राहणार नाही, आणि आपण थेट जे आहे ते जाऊ शकतो। मेट्रो जी आहे ती बंद आहे पूर्ण, आजूबाजूच्या वातावरणाचा त्याच्यावर फरक पडणार नाही काही, आणि त्यामुळे आणि त्याच्यानंतर आपल्याला जसं आपल्याला डोक्यात आलं की बाबा आपल्याला मेट्रोपर्यंत तर जावंच लागेल, पण मेट्रोपर्यंत जाताना आपल्याला फीडर सर्व्हिसेस ज्या आहेत त्या देखील मेट्रो प्रोव्हाइड करतं, ज्याच्यामुळे आपण मेट्रोपर्यंत जाऊ शकतो आणि मेट्रोनी प्रवास करू शकतो, की ज्याच्यामुळे प्रदूषणामध्ये जे काही प्रॉब्लेम जे आहेत ते प्रॉब्लेम जे आहे ते येणार नाही असं मला वाटतं। आणि कारण प्रदूषण जे आहे ते आपण खूप सहजपणे त्याला घेऊ शकत नाही, प्रदूषणामुळे शरीरात जे काही बदल होतात ते तर येतात, आणि त्याचं जर स्टॅटिस्टिक जर आपण काढलं तर आपल्या वयोमानामध्ये देखील त्याच्यामुळे फरक पडू शकतो, आपलं वय जे आहे त्याच्यावर देखील त्याचा इफेक्ट येऊ शकतो। की मेट्रोमध्ये जे आहे ते रिलॅक्सेशन जे आहे ते होऊ शकतं, एक तर वाहन चालवण्याचं टेन्शन नाही, वाहनामध्ये बसल्यानंतर आपल्याला बाकी जे ट्रॅफिकमध्ये अडथळा येतो त्याचं टेन्शन नाही, त्याच्यामुळे ते नक्कीच, आणि मेट्रोमध्ये जे काही जे वातावरण असतं त्याच्यामुळे ते अभ्यासावर कॉन्सन्ट्रेट करू शकतात, किंवा जसं तुम्ही म्हणालात गाणे ऐकू शकतात, किंवा स्वतःला जे आहे ते रिलॅक्स ठेवू शकतात, की ज्याचा परिणाम जो आहे तो कालांतरानंतर त्यांच्या शरीरावर जे आहे ते नक्कीच होईल, आणि त्याचा पॉझिटिव्ह इफेक्ट जो आहे तो त्यांच्या शरीरावर होऊन त्यांचं मानसिक आरोग्य आणि शारीरिक आरोग्य जे आहे ते नक्कीच चांगलं राहील। शरीराला जसं व्यायामाची गरज आहे, आणि मेट्रो करता आपल्याला जसं त्या स्टेशनपर्यंत थोडं अंतर चालावं लागेल, वरती जिना म्हणा किंवा जे काही आहे ते आपल्याला चालत जाऊन करावं लागेल मेट्रो करता, तर या सगळ्या गोष्टीमध्ये जे आहे तर शारीरिक व्यायाम जो आहे तो शरीराला नक्कीच होईल, आणि त्या सगळ्यांचा सकारात्मक परिणाम जो आहे तो शरीरावर होणार। पब्लिक ट्रान्सपोर्ट जो आहे तो अतिशय फायदेमंद असा आहे, आणि त्याच्यामुळे जास्तीत जास्त लोकांनी जो आहे तो पब्लिक ट्रान्सपोर्ट जो आहे तो वापरायला पाहिजे, आणि पब्लिक ट्रान्सपोर्टमध्ये त्यातल्या त्यात मी म्हणेल की मेट्रो ही जी आहे जास्त फायद्याची आहे, त्याच्यामुळे जास्तीत जास्त लोकांनी मेट्रोचा जो आहे तो वापर करावा, जो शरीराच्या दृष्टीने अतिशय फायद्याचा आहे।